मी दौलत उमाजी शितोळे बोलतोय. येत्या 3 फेब्रुवारीला भिवडी या ठिकाणी आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मागल्या वर्षी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे. ही पुण्यतिथी आपली ह्या वर्ष ही पुण्यतिथी दुसरी पुण्यतिथी आपली आहे आणि त्या पुण्यतिथी करता आपण 2 वर्ष झाला आपण भिवडी या ठिकाणी पुण्यतिथीचा कार्यक्रम घेत आहे. त्या ठिकाणी ह्या वर्षी लाखोच्या संख्येने आपण त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे असं सर्व समाज बांधवांना विनंती करतो. त्याचं कारण असं की मागल्या वर्षी जी पुण्यतिथी झाली त्याचे आपण त्या ठिकाणी आपण सर्वांनी शपथ घेतली होती की येणारी जी जयंती असेल ती जयंती सरकारी जयंती होणार म्हणून आणि खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी ताकद लावली. महाराष्ट्रातल्या सर्व तमाम रामोशी बांधवांनी ताकद लावली. सर्वांच्या ताकदीने सर्वांच्या सहकार्याने आज आपण उमाजी नाईकांना महापुरुषांच्या यादीमध्ये बसवले गेलं आणि महापुरुषांच्या यादीमध्ये ते आता आलेले आहेत. त्यांची जयंती सरकारी झालेली आहे. पुण्यतिथी मित्रांनो सरकारी होणार किंवा नाही होणार ही मी आता सांगू शकत नाही, पण उमाजी नाईकांची पुण्यतिथी म्हणजे आज किंवा 3 तारखेला उमाजी नाईक 3 फेब्रुवारीला त्यांना फासावरती दिलं तो आपला दुःखाचा दिवस आहे. आणि उमाजी नाईक आपण दैवत मानतो, उमाजी नाईक आपलं सर्वस्व मानतो. त्यांच्याकरता त्यांच्या त्या समाधीला माथा टेकण्यासाठी त्यांचं दर्शन घेण्यासाठी सर्व समाज बांधवांनी सहकुटुंब सहपरिवार त्या ठिकाणी आलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आपण सर्वांनी एकत्र आलो, एकत्र येऊन सर्व उठाव झाला, सर्वांनी एकत्र येऊन आपण काम केलं म्हणून आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपण खूप काय मोठं आपल्या संघटनेच्या जय मल्हार संघटनेच्या माध्यमातून काम होणार आहेत. याच्यामध्ये जय मल्हार संघटना आपण जी स्थापन केली त्याच्या माध्यमातून आपण जी कामं चालू केलेली आहेत त्याच्यामध्ये काही माझे जवळचे मित्र असतील, काही मोठे नेते असतील, ते काही याच्यामध्ये नाराज झालेले आहेत. त्यांना सुद्धा ह्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण एक कुटुंब आहोत, एक कुटुंबाप्रमाणे आपण राहतो. थोडीफार नाराजी झाली मी मला काही गोष्टीत आपण सर्वांनी माफ करावं, मला आपण सर्वांनी सांगावं की नाना या ठिकाणी आपण चुकतोय. जर त्या पद्धतीने काही जर चुका झाल्या असेल तर मी या सर्वांची या ठिकाणी माफी मागतो. आपलं जे काय भांडण असेल, आपलं जे काही जर चुका झालेल्या असतील तर चव्हाट्यावरती न मांडता माझ्यापर्यंत येऊन ते गोष्टी मांडा. सर्व नेत्यांना पहिल्यांदा मी विनंती करतो, कार्यकर्ते असतील, सर्व समाज बांधव असतील यांना परत एकदा विनंती करतो. आपण आजपर्यंत उमाजी नाईकांची एकही कॅसेट, एकही गाण्याची कॅसेट किंवा पवाडीची कॅसेट उमाजी नाईकांची नाही आहे. आपण ह्या पुण्यतिथीला 6 गाणी उमाजी नाईकांचे प्रशिक्षित करतोय. त्या ठिकाणी आपण सर्वांनी त्या गाण्याचा किंवा त्या कॅसेट आपण जे त्या ठिकाणी लॉन्च करतोय त्या कॅसेट त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि जे टॉपचे गायक महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांनी ते गायलेले आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण एक दिवस जातीसाठी, एक दिवस आपल्या उमाजी नाईकांच्या दर्शनासाठी आपण त्या ठिकाणी यायचंय. ज्या उमाजी नाईकांनी ह्या समाजाकरता, ह्या भारत देशाकरता, ह्या महाराष्ट्राकरता बलिदान दिलं, ह्या 3 फेब्रुवारीला फासावर गेले, त्यांच्याकरता एक दिवस आपण सर्वांनी काढून त्या ठिकाणी यायचंय, त्यांचं दर्शन घ्यायचंय आणि त्या ठिकाणी महाप्रसादाचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेऊन आपण आपल्या घरी सुखरूप पोहोचायचं असं सर्वांना विनंती करतो. जय मल्हार, जय उमाजी.